अनंत प्या, आनंदी रहा। सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या 35व्या वार्षिक व्यापारी एकता मेळाव्यात जिल्हाभरातील व्यापाऱ्यांना वेंगुर्ला तालुका व्यापारी संघाकडून उत्तम जेवणाची मेजवानी देण्यात आली। याबाबत जिल्हाभरातील व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त करत उत्स्फूर्त प्रतिक्रिया शाकाहारी बरोबर मांसाहारीचीही मेजवानी व्यापाऱ्यांना पाहायला मिळते। तर मांसाहारी जेवणात काय काय मेनू व्यापाऱ्यांना ठिकठिकाणून सिंधुदुर्गातून आलेत, काय काय मेनू आहेत आमच्याकडे? आजच्या घटनेला जसं 8 वर्षापूर्वी जसं वेंगुर्ल्यात मेळा भरला होता त्या पद्धतीने आम्ही जेवण दिलं होतं लोकांना, त्याच पद्धतीचं जेवण यावेळी पण आम्ही लोकांना देण्यास व्यवस्थित सहकार्य, लोकांनी आम्हाला पण चांगल्यापैकी सहकार्य केलेलं आहे। आता सध्या आम्ही नॉनव्हेजमध्ये म्हणजे कोळंबी मसाला, जे कोळंबी मिळत नाही ते इकडून तिकडून जमा करून कोळंबी बनवलेली आहे। त्याच्या बऱ्यापैकी प्रतिसाद आम्हाला काजू टाकून बऱ्यापैकी प्रतिसाद आहे। आपल्यासोबत जेवण आचारी आहेत, काय सांगाल कशा प्रकारे मेजवानी आणि किती लोकांचं जेवण बनवलेलं आहे? फार चांगला अनुभव आहे। 8 वर्षापूर्वी जो आम्ही या ठिकाणी मेळावा केला ती लोकांच्या जीवाची चव पुन्हा 8 वर्षांनी द्यायचा आम्ही प्रयत्न, माझे सगळे व्यापारी मित्र त्याचप्रमाणे माझे सगळे सहकारी यांनी आम्ही प्रयत्न केला आहे त्यांना चांगलं जेवण द्यायचं। 2,500 लोकांचं जेवण या ठिकाणी आम्ही बनवलेलं आहे। यामध्ये व्हेज पुलाव, काजू भाजी, पुरी, कोशिंबीर, सोलकढी अशा प्रकारचे पदार्थ आम्ही या जेवणासाठी दिलेले आहेत। कसा काय प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल व्यापाऱ्यांचा? व्यापार मेळाव्यात कसा काय प्रतिसाद मिळतोय? व्यापार प्रतिसाद मिळालेला आहे आणि उत्कृष्ट असं प्रचंड गर्दी अशी लोक आलेले आहे। काय सांगाल जेवणाला गर्दी पाहायला मिळते, लोकांच्या प्रतिक्रिया आहे, चांगलं उत्कृष्ट जेवण ठिकठिकाण लोक आलेत, काय सांगाल? जेवण चांगलं झालेलं आहे, सर्व प्रकारचा मेनू व्यवस्थित झालेला आहे। जास्तीत जास्त लोकांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा अशी आमची इच्छा आहे, त्यामुळे बहुसंख्य लोकांनी जेवणासाठी यावी अशी आमची विनंती आहे। मी परेश प्रभू गावकर कुडाळवरनं आलो आहे। जेवणाची अरेंजमेंट खूप छान आहे, म्हणजे स्प्रेड पण खूप चांगला होता, क्वालिटी चांगली आहे, भाजी चांगली होती आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती एवढ्या चांगल्या क्वालिटीचं जेवण मिळणं म्हणजे हे खूप महत्त्वाचं आहे। याच्यावरून आपल्या या ऑर्गनायझेशनचं किती महत्त्व आहे, आपल्या लोकांची किती काळजी घेतात हे दिसतं। एवढंच मी सांगतो। काय घेतलंय जेवण तुम्ही? जेवणामध्ये काजूची भाजी होती, उसळ, वडे होते, पुलाव होता, नॉनव्हेज पण आहे, पण नॉनव्हेज आज मंगळवार असल्यामुळे नाही घेतलं। इकडे बघ, सावंतवाडी शहरातल्या आम्ही व्यापारी महोत्सवाला आलेलो आहोत आणि जेवण जे आहे ते खरंच उत्तम आहे आणि शाकाहारी व मांसाहारीची उत्तम सोय केलेली आहे। त्याप्रकारे राईस वगैरे सगळं चांगल्या प्रकारचा वापरलेला आहे, सुंदर आणि छान व्यवस्था केलेली आहे। काय घेतलंय जेवण तुम्ही? आम्ही व्हेज पुलाव घेतला आहे आणि सुंगटाची आय थिंक करी आहे ती घेतलेली आहे, ती पण छान आहे, सुंदर आहे, लोणचं आहे म्हणा आणि सोबत ब्रेड वगैरे होते, फारच छान होतं। वेंगुर्ला तालुका व्यापारी संघाचं आयोजन आहे, काय सांगाल त्या या आयोजनाबद्दल? काय सांगाल? आयोजन फारच सुंदर झालं, बाहेर स्टॉल्स लागले आहेत, मशिनरीज आणि एक्स्ट्रा किंवा व्यापाऱ्यांना काहीतरी एक नवीन पुढे चाल मिळावी त्याच्यासाठी काही इक्विपमेंट्स आहेत बाहेर, चांगल्या प्रकारे व्यवस्था झालेली आहे आणि छान वाटलं। कट्ट्यावरून आलोय, जेवण अप्रतिम आहे। मंगळवार असल्यामुळे आम्ही शाकाहारी
शाकाहारीमध्ये काय कुठचा मेनू आवडला? काजूची उसळ खूप छान आहे. पुलाव पण छान झाला आहे. उत्तम भेद केलेला आहे. तुम्हाला काय आवडलं? मला काजूगर स्वतः काजूगरचा मला आयटम आवडतो. त्याचे विशेष करून वेंगुर्ला असल्यामुळे मला बरं वाटलं. छान केलं. वेंगुर्ला काजूगर खायला मिळालं बरं वाटलं. मेळाव्याचं आयोजन वेंगुर्ला तालुक्याने केलंय का, कसं काय वाटतं? लोकांचं तेच म्हणणं आहे की मेळावा आणि जेवण आहे अंतर ठेवल्यामुळे एका दृष्ट्या मला मनसोक्त मेळावा लोकांना ऐकता येतो. तसं मनसोक्त खाताना दृष्ट दोन्ही गोष्टी नियोजन उत्कृष्ट वगैरे झालेलं आहे. असंच काय उत्कृष्ट करत राहा आमच्या काही दिवस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.